So example number 3 is random sample of size 30 yielded summation xi is equal to 240 or 240 from a Poisson population with mean theta. Okay, find base estimate of theta if the loss function is theta minus w square and prior distribution of theta is pi theta is equal to theta square e raised to minus theta divided by 4 divided by 128 or 128 theta greater than 0. ओके, तर एवढी इन्फॉर्मेशन आपल्याला दिलेली आहे. व्यवस्थित एक्झाम्पल वाचून घ्या काय दिले बघा आणि मग आपल्याला ते गिवन मध्ये लिहायचं आहे. सो रँडम सॅम्पल ऑफ साइज 30 म्हणजे n ची सॅम्पल साइज ची व्हॅल्यू दिलेली आहे n इज इक्वल टू 30. yielded summation xi is equal to 240 म्हणजे summation xi ची व्हॅल्यू दिलेली आहे 240 फ्रॉम पॉइसन पॉप्युलेशन म्हटले म्हणजे त्या रँडम व्हेरिएबलचं डिस्ट्रीब्युशन असणार आहे पॉइसन डिस्ट्रीब्युशन विथ मीन थीटा म्हटले. ओके, म्हणजे विथ मीन किती असणार आहे त्याचा थीटा, पॉइसन डिस्ट्रीब्युशन विथ मीन थीटा. पुढे काय दिलंय बघा आपल्याला, फाइंड बेज एस्टिमेट ऑफ थीटा इफ लॉस फंक्शन इज, लॉस फंक्शन कुठलं दिलंय बघा थीटा मायनस डब्ल्यू ब्रॅकेट स्क्वेअर. मग असं कोणतं फंक्शन असतं थीटा मायनस डब्ल्यू स्क्वेअर, म्हणजे एरर घेतलाय आणि परत त्याचा स्क्वेअर केलाय, म्हणजे हे कोणतं फंक्शन आहे तर स्क्वेअर्ड एरर लॉस फंक्शन आहे. ओके, स्क्वेअर्ड एरर लॉस फंक्शन. ठीक आहे. अँड प्रायर डिस्ट्रीब्युशन ऑफ थीटा किती दिलंय बघा, प्रायर डिस्ट्रीब्युशन पाय थीटा इज इक्वल टू थीटा स्क्वेअर ई रेज टू मायनस थीटा बाय 4 128 थीटा ग्रेटर दॅन 0. ओके, सो प्रायर डिस्ट्रीब्युशन अशा प्रकारचं दिलेलं आहे. ओके, सो सोल्युशन मध्ये बघा आता. सो गिवन दॅट n इज इक्वल टू 30 दिलेलं आहे अँड समेशन xi इज इक्वल टू 240 दिलेलं आहे. ऑल्सो प्रायर डिस्ट्रीब्युशन ऑफ थीटा जे वरती दिलेलं आहे ते ॲज इट इज आपण लिहिलेलं आहे थीटा स्क्वेअर ई रेज टू मायनस थीटा बाय 4 128 थीटा ग्रेटर दॅन 0. आणि दिलेलं पॉप्युलेशन कोणतं आहे तर पॉइसन डिस्ट्रीब्युशन किंवा दिलेलं रँडम व्हेरिएबलचं डिस्ट्रीब्युशन हे पॉइसन डिस्ट्रीब्युशन आहे. ओके, आपण गॅमाचा जर व्यवस्थित पीडीएफ बघितला तर गॅमाचा पीडीएफ असतो बघा थीटा रेस टू n डिवाइडेड बाय गॅमा मध्ये n. ओके, हे छेदामध्ये व्यवस्थित पाहिजे होतं पण आपण ते टायपिंग करून घेतलं आता इथं थीटा रेस टू n डिवाइड बाय गॅमा n e रेस टू मायनस थीटा x रेस टू n मायनस 1. ओके, x रेस टू n मायनस 1. इथं आता व्हेरिएबल किती आहे आपला x आहे आणि इथं व्हेरिएबल आपला आहे तो म्हणजे थीटा. ओके, तर ते दोन्ही आपल्याला पीडीएफ कम्पेअर करायचे आहेत. त्याच्या अगोदर आपण काय करूया इथं n ची व्हॅल्यू इथं 3 पुट करूया आणि थीटाची व्हॅल्यू पुट करूया 1 डिवाइड बाय 4. ओके, 1 डिवाइड बाय 4. सो इथं थीटाची व्हॅल्यू 3 आणि n ची व्हॅल्यू 3 आणि थीटाची व्हॅल्यू 1 बाय 4 पुट केली तर 1 बाय 4 चा क्यूब म्हणजे किती येतो बघा 1 डिवाइड बाय 4 इंटू 1 डिवाइड बाय 4 इंटू 1 डिवाइड बाय 4 म्हणजे 4 चूक 16 16 चूक 64 म्हणजे 1/64 इथं आपल्याला व्हॅल्यू मिळेल कशाची थीटा रेस टू n ची. आणि गॅमा n म्हणजे गॅमा मध्ये 3 आणि गॅमा 3 ची व्हॅल्यू असते 2 फॅक्टोरियल. 2 फॅक्टोरियल इज इक्वल टू 2. सो 64 इंटू 2 जर केलं तर आपल्याला मिळेल 128. ओके, सो इथं 128 आपल्याला आहे ऑलरेडी. ओके, सो ई रेस टू मायनस थीटा एक्स, थीटाची व्हॅल्यू आपल्याला आहे इथं 1 बाय 4 आणि x म्हणजे आपला व्हेरिएबल थीटा. सो इट इज ई रेस टू मायनस एक्स डिवाइड बाय 4 येईल इथं. ओके, एक्स डिवाइड बाय 4. सो इथं ऑलरेडी मायनस 4 आहे बघा, सॉरी मायनस 1 बाय 4 आहे तो तोच मिळेल आपल्याला इथं ई रेस टू मायनस एक्स बाय 4 आणि एक्स रेस टू n मायनस 1 म्हणजे 3 मायनस 1. ओके, सो 3 मायनस 1 केला तर 2 होईल म्हणजे एक्स स्क्वेअर. ओके, तो म्हणजे इथं थीटा स्क्वेअर आला बघा. ओके, म्हणजे इथं व्हेरिएबल एक्स आहे इथं व्हेरिएबल थीटा आहे. ओके, सो दिस इज the PDF of gamma distribution with parameter n is equal to 3 and theta is equal to 1 divided by 4. Okay, so let x1 x2 xn be a sample of size n from from Poisson distribution with parameter theta. Okay,
So fx theta is equal to e raised to minus theta, theta raised to x divided by x factorial. हा पॉइसनचा आपला पॅरामीटर असतो लॅम्बडा. ओके, सो इथे पॅरामीटर थीटा आहे, सो इट इज e raised to minus theta, theta raised to x divided by x factorial. Okay, x greater than equal to 0 and theta is also greater than 0. So the likelihood function of Poisson distribution is Lx theta is equal to मागाचं एक्झाम्पल जसं सोडवलं त्याप्रमाणे सेम आहे. So it is e raised to minus n theta, theta raised to summation xi divided by product of xi factorial. So theta is lies in between 0 1 to up to 1. So the joint distribution. Okay. Therefore, joint distribution of sample and theta is Lx theta into pi theta, which is equals to e raised to minus n theta, theta raised to summation xi divided by product of xi factorial into gamma distribution with parameter 3 comma 1 by 4 is theta square into e raised to minus theta divided by 4 divided by 1 to 8, okay, or 128. So this is equals to इथं तर थीटाच्या सगळ्या टर्म्स एकत्रित केल्या कारण बेस सेम आहे. ओके, बेस ई आहे त्यामुळे थीटाच्या पॉवर एकत्रित केली तर ई रेस टू मायनस दोन्ही मधून कॉमन येईल आणि थीटा सुद्धा कॉमन येईल. सो इट इज ई रेस टू मायनस थीटा इंटू ब्रॅकेटमध्ये इथं एन राहील शिल्लक आणि इथं राहील थीटा कॉमन गेल्यानंतर इथं राहील 1 डिवाइड बाय 4. ओके, सो थीटाचा सुद्धा बेस सेम आहे त्यामुळे पॉवरचे ॲडिशन होईल. सो इट इज theta into summation xi plus 2 divided by product of xi factorial into 128. Okay, now marginal distribution of sample is given by integration over theta, integration of a joint distribution with respect to theta. So it is f of x is equals to integration over theta lx theta d theta or lx theta pi theta d theta. So this is equals to integration over 0 to infinity कारण गॅमाची रेंज ही इन बिटवीन 0 to infinity असते त्यामुळे इंटिग्रेशन इथं 0 to infinity मिळेल आपल्याला e raised to minus theta किंवा हे सगळं जॉइंट डिस्ट्रीब्युशन इथं पुट केलं आणि d theta. So this is equals to 128 आता कॉन्स्टंट आहे इंटिग्रेशनच्या बाहेर येईल त्याचबरोबर प्रोडक्ट ऑफ एक्स आय फॅक्टोरियल सुद्धा इंटिग्रेशनच्या बाहेर येईल. फक्त इंटिग्रेशन मध्ये राहणार आहे इंटिग्रेशन 0 to infinity e raised to minus theta into n plus 1 divided by n plus 1 by 4 theta raised to summation xi plus 2 d theta. ओके, आता इथे एक ॲडजस्टमेंट करूया, एक +1 आणि एक -1 अशी ॲडजस्टमेंट केली. सो +1 -1 दोन्ही कॅन्सल केले तर परत आपल्याला हीच टर्म मिळून जाईल. सो दिस इज इक्वल्स टू 128 इंटू प्रोडक्ट ऑफ एक्स आय फॅक्टोरियल इंटिग्रेशन 0 to infinity e raised to minus theta n plus 1 by 4 इंटू थीटा रेज टू समेशन एक्स आय प्लस 2 इथपर्यंत होता आणि यामध्ये एक +1 एक -1 ॲडजस्ट केला. ठीक, सो इथं जो PDF मिळतो परत आपल्याला गॅमा डिस्ट्रीब्युशनचाच मिळतो. सो दिस इज द PDF ऑफ or which is the PDF of gamma distribution with parameter theta is equals to n is equals to summation xi plus 3. ओके, मायनस सोडून जो पूर्ण असतो तो आपण घ्या आपला n. सो दिस इज summation xi plus 3. So first parameter is summation xi plus 3 and another parameter is जो इथं थीटा आहे त्याला सोडून जो उरलेला पॅरामीटर असतो तो म्हणजे आपला इथला थीटा असतो पॅरामीटर. ओके, सो दिस इज n plus 1 by 4. म्हणजे इथं व्हेरिएबल थीटा आहे पण आपण जनरली घेताना गॅमा डिस्ट्रीब्युशनचा पॅरामीटर हा थीटा आणि n घेत असतो. ओके, मात्र इथं व्हेरिएबल थीटा आहे, कळलं का, आणि पॅरामीटर आपला n plus 1 by 4 आला. ओके, so this is equal to 1 divided by 128 into product of xi factorial into आता ह्या इंटिग्रेशनचं आपलं सोल्युशन असतं ते म्हणजे theta raised to n divided by gamma n. So this is theta gamma n divided by theta raised to n.
गॅमा इन म्हणजे आपला गॅमामध्ये समेशन एक्स आय प्लस 3 डिवाइड बाय थिटा रेज टू एन. सो थिटा इज एन प्लस 1/4 आणि त्याची पॉवर येणार आहे समेशन एक्स आय प्लस 3. So therefore posterior distribution of parameter theta is given by h of theta given x is equals to joint distribution divided by marginal distribution of theta. So joint distribution आपण मगाशी घेतलेलं आहे ते म्हणजे e raised to minus theta ब्रॅकेटमध्ये n plus 1/4 into theta raised to summation xi plus 2 divided by 128 into product of xi factorial. हे आपलं झालं जॉईंट डिस्ट्रीब्युशन आणि डिवाइडेड बाय हे आपलं आलेलं मार्जिन. ओके, हे आपलं आलेलं मार्जिन त्यानं जर डिवाइड केलं इथं. ओके, सो 128 कॅन्सल होईल, एक्स आय फॅक्टोरियल कॅन्सल होईल आणि छेदाचा छेद काय करूया आपण आता उलटून गुणाकार लिहूया. सो फायनली वी गेट द पोस्टेरियर डिस्ट्रीब्युशन ॲज e raised to minus theta n plus 1/4 as it is, theta raised to summation xi plus 2 सुद्धा as it is. छेदाचा छेद आपण तो उलटून गुणाकार लिहितो आणि अंशात लिहितो छेदाचा छेद, त्यामुळे ही टर्म अंशात जाईल. सो दिस इज n plus 1/4 रेज टू समेशन एक्स आय प्लस 3 आणि छेदामध्ये फक्त राहील गॅमामध्ये समेशन एक्स आय प्लस 3. ओके, सो आपल्याला एवढा PDF मिळाला आता. ओके, आपल्याला हा PDF मिळाला, राईट. ओके, सो त्या PDF मध्ये आपण एक चेंज करूया थोडासा, तो म्हणजे काय आता की n प्लस 1/4 समेशन एक्स आय प्लस 3 आहे ती टर्म आणि समेशन एक्स आय प्लस 2 आहे ना, त्यामध्ये एक प्लस 1 करूया आणि एक मायनस 1 करूया. ओके, म्हणजे इथं 2 ला एक प्लस 1 केला आणि एक मायनस 1 केला तर काही इफेक्ट होणार नाही. प्लस 1 मायनस 1 दोन्ही कॅन्सल होतील, त्यामुळे परत आपल्याला तीच टर्म मिळेल. सो इथं थोडा चेंज करून तेच PDF इथे लिहिलेलं आहे. n plus 1/4 समेशन एक्स आय प्लस 3 डिवाइड बाय गॅमा मध्ये समेशन एक्स आय प्लस 3 e raised to minus theta n plus 1/4 theta raised to summation xi plus 2 plus 1 minus 1. ओके, एक प्लस 1 केला, एक मायनस 1 केला, त्यामुळे ही स्टेप परत मिळेल आपल्याला. सगळी टर्म आहे तशी, फक्त इथं थोडासा चेंज होईल, तो म्हणजे काय बघा, theta raised to summation xi plus 3 minus 1. ओके, theta raised to summation xi plus 3 minus 1. इथं n वगैरे काही येणार नाही, तो चुकून बाय डिफॉल्ट लिहिलेलं आहे. तर फक्त आपल्याला एवढंच मिळेल तिथं की थिटा रेज टू समेशन एक्स आय प्लस 3 minus 1. So this is the PDF of gamma distribution with parameter n plus 1/4 and summation xi plus 3. So posterior distribution of theta is gamma distribution with parameter n plus 1/4 and summation xi plus 3. सो आपल्याला कुठलं लॉस फंक्शन दिलेलं होतं, तर स्क्वेअर्ड एरर लॉस फंक्शन आपल्याला दिलं होतं, थिटा मायनस डब्ल्यू ब्रॅकेट स्क्वेअर असं होतं. सो त्यालाच आपण स्क्वेअर्ड एरर लॉस फंक्शन असं म्हणतो. सो सो अंडर स्क्वेअर्ड एरर लॉस फंक्शन मीन ऑफ पोस्टेरियर डिस्ट्रीब्युशन इज बेज इस्टिमेट असतो. ओके, म्हणजे स्क्वेअर्ड एरर लॉस फंक्शन मध्ये बेज इस्टिमेट कुठला असतो, तर पोस्टेरियर डिस्ट्रीब्युशनचा मीन जो असतो तो आपला बेज इस्टिमेट असतो. सो गॅमा डिस्ट्रीब्युशनचा मीन म्हणजे कुठला आपला येणार आता, n डिवाइड बाय थीटा. सो n इज समेशन एक्स आय प्लस 3, म्हणजे हा झाला समेशन एक्स आय डिवाइड बाय 3 डिवाइड बाय थीटा. थीटा म्हणजे n प्लस 1/4. सो दिस इज समेशन एक्स आय प्लस 3 डिवाइड बाय n प्लस 1/4. ओके, सो समेशन एक्स आय आपल्याला दिलेली आहे ती म्हणजे 240 आहे आणि n आहे तो 30 आहे. त्या व्हॅल्यूज आपण पुट केल्या तर आपल्याला त्याचा रेशो घेऊन फायनल आन्सर आपल्याला जे मिळेल ते म्हणजे कुठलं असणार आहे बघा. सो थीटा स्टार इज इक्वल्स टू 8.0330. सो बेज इस्टिमेट इज इक्वल टू 8.033. ओके, दॅट्स इट.